आमच्या समोरच वीर सारख्या शक्तीचा चेतनने अंत केला होता. वीरला केवळ त्याच्याच शस्त्राने मात देणे शक्य होते आणि तेच चेतनने केलं होतं. मी आणि विशाल झाल्या प्रकाराने जरा घाबरलोच होतो. या अमानवी शक्तींपुढे आम्ही तर किड्या मुंग्यांसारखेच भासत होतो. खरं संकट तर आता येणार आहे, चेतन म्हणाला. म्हणजे? आम्ही विचारलं. या वीरचा झालेला पराभव एव्हाना त्या मांत्रिकाला समजला असणारच. तो आता सुडाच्या आगीत पेटून उठला असणार. जर तो इथे आला तर तो माझ्या हातून सर्वात आधी तुम्हालाच मारून टाकणार हे निश्चित. पण मग आता काय करायचं? मी विचारले. या मांत्रिकाची ताकद त्याने प्राप्त केलेल्या विद्येमध्ये आहे. त्याने अनेक विद्या आत्मसात केल्या आहेत. त्यातीलच एक विद्या म्हणजे वशीकरण. त्याने याच विद्येने सर्व अमानवी शक्तींना त्याच्या ताब्यात ठेवले आहे. आपण जर तीच विद्या, तेच साधन नाहीसं केलं तर त्याची अर्धी ताकदच संपून जाईल. आता आपल्याला अडथळे ठरत आहेत त्या या अमानवी शक्ती. आपण या अमानवी शक्तींनाच त्या मांत्रिकापासून मुक्त करायचं आहे, जेणेकरून त्या आपल्यावर हल्लाच करणार नाहीत आणि यामुळे मी सुद्धा मुक्त होईन. पण हे आपल्याला लवकरात लवकर करायला हवं. गुहेत आता अनेक वेगवेगळ्या दिशेला जाणारे मार्ग दिसत होते. कोणत्या दिशेला काय आहे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. चेतन घेऊन जाईल त्या मार्गाने आम्ही त्याच्या पाठून जाऊ लागलो. चेतन पुढे बोलू लागला. वशीकरण याचा अर्थ त्याच्या नावाप्रमाणेच वशमध्ये करणे असा होतो. मांत्रिक याद्वारे कोणावरही ताबा मिळवू शकतो. अनेक पुरुष स्त्रियांना तर काही स्त्रिया पुरुषांना आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी या शक्तीचा वापर करतात. इतकंच नाही तर याद्वारे आपल्या शत्रूलाही ताब्यात ठेवता येतं. एखाद्याचं नाव, त्याचं रक्त किंवा त्याची वस्तू वापरून त्या व्यक्तीवर वशीकरण केलं जातं. याने ती व्यक्ती साधक जे सांगेल तेच करते. यासाठी अनेक दिवस, अनेक आठवडे, अनेक महिने तर काही वेळा अनेक वर्ष मंत्र जाप करावा लागतो. वशीकरणाचे अनेक प्रकार आहेत. याचाच शक्तिशाली प्रकार म्हणजे भूत प्रेत वशीकरण. याद्वारेच त्या मांत्रिकाने आम्हाला ताब्यात ठेवलं आहे. आपल्याला तीच शक्ती आता नाहीशी करायची आहे. असं म्हणत चेतन सगळीकडे त्या काळ्या शक्तींचा शोध घेऊ लागला आणि त्याला शेवटी ती गुप्त खोली सापडली जिथे काळ्या विद्या केल्या जात होत्या. तिथे काळ्या विद्येचं बरंच काही सामान मांडलेलं होतं. तिथे एक शिरी लिंबे, कोहळे, नारळ, मानवी कवट्या, प्राण्यांचे अवयव, रक्त, सगळं काही होतं. त्यांच्या आजूबाजूला पेटते दिवे, खोलीभर पसरलेलं कुंकू आणि अजून असंच बरंच काही होतं. हे सर्व पाहून मला तर कापरीच भरली. इथे काही पावलं दूर उभं असूनही तिथली वाईट ऊर्जा आम्हाला स्पष्ट जाणवत होती. त्या खोलीत जा, तिथलं सगळं काही नष्ट करून टाका. दिव्यांचं तेल सगळीकडे पसरवा आणि त्या खोलीला आग लावून टाका, चेतन बोलला. हे सगळं बोलत असताना चेतन मात्र काही पावलं दूरच उभा राहिला होता. सगळ्याच दुष्ट शक्तींचा एकट्याने सामना करण्याची ताकद असलेला हा चेतन आता मात्र सावध होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीती आणि काळजी
आम्हाला स्पष्ट जाणवत होती. मी विशाल सोबत घाबरतच आत शिरलो. आम्ही भिंतींवरच्या मशाली काढल्या आणि त्यांनीच आम्ही सगळं काही उद्ध्वस्त करू लागलो. आम्ही जमिनीवर मांडलेलं सगळं साहित्य त्या मशालीने इकडे तिकडे उडवू लागलो. आम्हाला यातलं खरं तर काहीच माहीत नव्हतं. फक्त एवढंच कळत होतं की ज्या वस्तू ज्या जागेवर ठेवलेल्या आहेत त्या सर्वांची जागा बदलायला हवी. ज्या वस्तू विशिष्ट आकारात मांडलेल्या आहेत त्यांना तिथून हटवायला हवं. वेगवेगळ्या द्रव्याने भरलेली भांडी आम्ही उलथी पालथी करू लागलो. सगळ्यात शेवटी आम्ही सर्व मोठे दिवे आडवे पाडले. तसा त्यांचा स्फोट होऊन आगीचा एक मोठा लोट निर्माण होई. आम्ही हे सर्व काही जीवाच्या आकांताने करत होतो. हे करत असताना आमच्या चेहऱ्यावर हळूहळू आनंद उमटू लागला होता. आम्ही घामाने ओले चिंब झालो होतो. त्या खोलीचं रूपांतर आता एखाद्या आगीच्या भट्टीत झालं होतं. आमच्या डोळ्यांसमोर त्या काळ्या विद्येचं साहित्य जळून राख बनत होतं. आम्ही खूप खुश झालो. आम्ही आनंद साजरा करू लागलो. इतके दिवस आम्ही जी भीती अनुभवत होतो तिला आम्ही नष्ट केलं होतं. आम्ही हसत हसतच चेतनकडे गेलो. आपण जिंकलो, आपला विजय झाला, आम्ही त्याला सांगू लागलो. हो, आपण जिंकलो आहे. पण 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 काय? पण मी अजूनही मुक्त झालेलो नाही. म्हणजे ही लढाई अजूनही संपलेली नाही. आपण इतर शक्तींना नक्कीच मुक्त केलं आहे, पण माझ्या गळ्यातील ताईत ते इथे कुठेच दिसत नाही आहे. आपल्याला सर्वात आधी ते शोधायला हवं, चेतन बोलला. गुरुजींनी त्यांच्या ताब्यात ठेवलेल्या सर्व अमानवी शक्ती आता त्या आगीतून निघणाऱ्या धुराप्रमाणे मुक्त होत होत्या. म्हणजे त्यांचा वापर करून आता ते आमच्या वाटेत अजून कसलाही अडथळा आणू शकत नव्हते. आता गुरुजींची साथ द्यायला खरं तर कोणीही उरलं नव्हतं. सर्व गावकरी जरी गुरुजींच्या बाजूने असले तरी त्या अमानवी शक्तींशिवाय गुरुजी हे एकटे पडले होते. चेतनच्या गळ्यातील ताईत हे तिथेच त्या गुहेतच कुठेतरी होतं. ते आम्हाला आता कुठल्याही क्षणी मिळू शकत होतं. आणि मग गुरुजींचा पराभव हा नक्की होता. पण आता गुरुजी तिथे काही किलोमीटर दूर त्या माणसाच्या घरी फक्त हातावर हात ठेवून बसणार होते का? की त्यांच्याकडे अजूनही अशी विद्या होती जी आमच्या तोंडातील विजयाचा घास बाहेर काढू शकत होती? जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका पुढचा भाग. बागुलबुवा. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.